लाईटरूम ओपन केल्यानंतर मित्रांनो फोटो सिलेक्ट करायचा आहे। या प्रकारे फोटो सिलेक्ट केल्यानंतर इथे लाईटच्या बटनावरती क्लिक करून इथे मायनस या प्रकारे करून घ्यायचं आहे। कंटिन्यूअस टू या प्रकारे या 50च्या आसपास करून घ्यायचं आहे। हायलाइट्स या प्रकारे फुल मायनस करून घ्यायचं आहे। घेतल्यानंतर शॅडो या प्रकारे 77च्या ठिकाणी करून घ्यायचं। व्हाईट या प्रकारे करून घ्यायचं। मायनस ब्लॅक मायनस 46 पुन्हा कलरवरती टच करून मिक्स वरती टच करून इथे 2 नंबरचं ऑप्शन फुल -29 करून या प्रकारे असं करायचं आहे। त्यानंतर पिवळा कलर सिलेक्ट करून या प्रकारे पहिला ऑप्शन आहे तो 17 सिलेक्ट करून, दुसरा ऑप्शन आहे तो 69 सिलेक्ट करून हिरव्या कलरवरती टच करून पहिला ऑप्शन 22 मायनस, दुसरा ऑप्शन 35 प्लस। त्यानंतर इथून फोटो शेअर करायचा आहे। शेअर पिक्सआर्ट मध्ये शेअर करायचा आहे। शेअर होत आहे, लोडिंग होत आहे लोड घेत आहे। पिक्सआर्ट ओपन झाल्यानंतर इथे प्लसच्या बटनावरती टच करून इथे या बटनावरती टच करून आपला फोटो घ्यायचा आहे। घेतल्यानंतर इथे ब्युटीच्या ऑप्शनवरती टच करून इथे स्किनच्या बटनावरती टच करून हे गोल घुमत आहे लोडिंग होत आहे। ते लोडिंग झाल्यानंतर पाहूया। या प्रकारे होत आहे। याला तुमच्या फोटोच्या प्रमाणे ॲडजस्ट करून डन करायचं आहे। डन केल्यानंतर इथून तुम्ही स्मूथ चेहऱ्याच्या बटनावरती टच करू शकता। या प्रकारे स्मूथ आहे। मला फोटोची स्मूथ गरज नाही, त्यामुळे मी डन करतो। डन केल्यानंतर इथून तुम्ही तुमच्या फोटोवरती किंवा चेहऱ्यावरती डाग असतील तर तिथे तुम्ही घालवू शकता। या फेस फिक्स या बटनावरती टच करून असं झूम करून घालू शकता। मी इथून तुम्ही डन करतो। डन केल्यानंतर इथे सेव्ह करतो। सेव्ह केल्यानंतर इथून तुमचा व्हिडिओ म्हणजे फोटोच्या मागचे बॅकग्राऊंड ब्लर करण्याच्या ॲपमध्ये जाऊन तिथे तुम्ही अल्बममध्ये टच करून त्या पिक्सआर्टमधला फोटो सिलेक्ट करून या प्रकारे पहिल्या ऑप्शनवरती टच करून आपल्या फोटोवरती अशी या प्रकारे फिरवायचं आहे। फिरवल्याप्रमाणे 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून आपला फोटो जिथे ब्लर करायचा तिथे अशा प्रकारे हे करायचं आहे। या प्रकारे केल्यानंतर इथे तुम्ही अशा प्रकारे तुमचा फोटो या प्रकारे झाल्यानंतर तुमचा फोटो तुम्ही झूम करून अशा प्रकारे करू शकता।
त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करून या प्रकारे आपला फोटो दिसत आहे. त्याप्रमाणे 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून अशा प्रकारे येऊन इथे या प्रकारे डन करायचं आहे. या प्रकारे डन केल्यानंतर मस्त दिसत आहे. त्यानंतर इथे तुम्ही ब्लर कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे फोटोमध्ये बॅकग्राऊंडमध्ये इफेक्ट घालू शकता. या प्रकारे बॅकग्राऊंडमध्ये इफेक्ट घालू शकता. इथे तुम्ही शेवटच्या ऑप्शनवरती टच करून इथे तुमचा फोटोचा बॅकग्राऊंड बदलू शकता या प्रकारे. त्यानंतर इथे या प्रकारे तुम्ही इफेक्ट घालू शकता. या प्रकारे इथे तुम्ही डन करून इथे या प्रकारे हे करू शकता. इथे तुम्ही सेव्ह करू शकता या प्रकारे. तुम्हाला हा बॅकग्राऊंड नको असेल तर इथे तुम्ही टच करू शकता व इथून सेव्ह करू शकता. तर फुल आपली एडिटिंग झालेली आहे. अशा प्रकारे फोटो बनलेला आहे.